नमस्कार, मी साईनाथ गावकर. सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीकडे संपूर्ण सिंधुदुर्गासहित महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. कारण की ही निवडणूक या विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांच्या प्रतिष्ठेची निवडणूक बनली. अर्थातच शिंदेच्या शिवसेनेकडनं नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर या रिंगणात उतरलेत. आपल्या सोबतीनं स्वतः नीताताई आहेत. ताई, खरं तर या मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतोय. मला अगदी मुलाखतीला सुरुवात करत असताना पहिल्याच प्रश्नात जाणून घ्यायचं आहे, आपण तसं पाहायला गेलं तर पेशानं वकील आहात, बरीच वर्ष प्रॅक्टिस देखील करताय, पण त्याच सोबतीनं मागील 30 वर्षापेक्षा अधिक कालावधी आपण राजकीय आणि सामाजिक सेवेमध्ये या सावंतवाडी शहरामध्ये कार्यरत आहात. आता प्रत्यक्ष नगराध्यक्ष पदाच्या थेट निवडणुकीमध्ये उतरावं असं का वाटलं, नेमकं कारण काय? नमस्कार, मी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर. सावंतवाडीतील नगरपालिकेमध्ये शिवसेनातर्फे नगराध्यक्ष म्हणून मी उभी आहे. आणि आपण जो प्रश्न मला विचारलेला आहे की उतरावंसं का वाटलं, ऍक्च्युली 1994 पासून मी राजकारणामध्ये आहे. सुरुवातीला काँग्रेसमध्ये, त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये, त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये. म्हणजे जसं दीपक भाईंचं सुरुवात झाली शिवसेनेमध्ये, तेव्हापासून आम्ही शिवसेनेमध्ये आहोत. त्याच्यात प्रवीण भाई भोसलेंबरोबर होतं. त्यामुळे आणि तुम्हाला एक थोडक्यात सांगायचं म्हणजे जो वकील असतो तो राजकारणात उतरतोच. आपण पूर्वीपासून बघितलेलं असेल, भारत स्वातंत्र्यापासून तर वकिली पेशातले आपले सगळे राजकारणात म्हणजे राजकारण म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यासाठी भांडतच होते. त्याच्यामुळे हा एक कदाचित पिंडच असावा वकिलांचा की राजकारणात उतरावं. आणि त्यामुळे कदाचित आता ही संधी चालून आलेली आहे, ओपन पडलं महिलांना. त्यामुळे मला माननीय दीपक भाई केसरकर, आमचे पक्षश्रेष्ठी एकनाथ शिंदेजी साहेब, तसेच आमचे निलेश राणेजी साहेब, ह्या सर्वांच्या ह्यानी आणि आमचा जिल्हा प्रमुख जे आहेत संजू परब, ह्या सर्वांच्या प्रेरणेने नगराध्यक्ष पदासाठी मी इथे उभी आहे. बरं, मला एक सांगा, आपण शिवसेनेचे उमेदवार आहात. शिवसेना म्हणून सावंतवाडीकरांसमोर तुम्ही नवा नेमका काय पर्याय ठेवताय? शिवसेना ही जुनी आहे आणि शिवसेनेमध्ये सर्वात बघायला गेलं तर बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा विचार करून आम्ही पुढे धावत आहोत. त्याच्याबरोबरच जर शिवसेना बघितलं तर ही तळागाळातला पक्ष आहे. जिथं कोणी नाही तिथे शिवसेनेचा कार्यकर्ता असतो. आणि ह्या शिवसेनेने आतापर्यंत जो काही विकास केलेला आहे, आपल्याला मुंबईपासून सगळं माहितच असेल. आणि ह्या विकासाचंच विजन घेऊन आम्ही शिवसेनेला घेऊन आम्ही इथे उतरलेलो आहोत. आता आपण बाळासाहेबांचं नाव घेतलं आणि त्याचप्रमाणे अर्थात दिघे साहेब, बाळासाहेब यांच्या विचारधारेवरती आधारित उभी असलेली शिवसेना, बरोबर, ज्यांचा मगाशी आपल्या त्या सगळ्या याच्यामध्ये नाव घेतलं ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब, बरोबर, प्रतिस्पर्धी उमेदवार ज्या आपल्या आहेत, म्हणजे आपण त्या विषयामध्ये नाही आहात, परंतु संजू परबांकडनं त्या उमेदवारांच्या ज्या बदनामीकारक गोष्टी पत्रकार परिषदेत मांडल्या गेल्या, एक महिला म्हणून तुम्हाला योग्य वाटते? आपण हा जो काही प्रश्न विचारतात की आमचे जिल्हा प्रमुख संजू परब यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या विरुद्ध ज्या काही गोष्टी आपण बोलतात अशा कोणत्याही गोष्टी मांडलेल्या नाही, हे मी आधी आपल्याला स्पष्ट सांगू इच्छिते. कारण त्यांच्याकडून त्यांची बदनामी होईल असा कोणताही उल्लेख झालेला नाही, आपण जर बारकाईने बघितलं असेल तर. त्याच्यामुळे विनाकारण आमच्या पक्षाकडून किंवा आमच्या जिल्हा प्रमुखांकडून त्यांच्यावर कोणत्या प्रकारचे असे बदनामीकारक आरोप झाले आहेत हे म्हणणं पूर्णपणे आपलं चुकीचं आहे आणि त्याच्याशी मी सहमत नाही. आणि महिला म्हणून असेल तर आम्हाला ती प्रतिस्पर्धी असली तरी शेवटी महिलाचा आदरच असतो. त्या आदराच्या दृष्टीने आपण बघितलं असेल तर आम्ही आमची एक मर्यादा सोडलेली नाहीये. शेवटी ते राजघराणं आहे, ड्यू रिस्पेक्ट, आम्हाला त्यांचा घराण्याचा आदर आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की राजघराण्यातील व्यक्तीने आमदारकी लढवायची, कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत त्यांनी येऊ नये, एवढंच आमचं प्रामाणिक मत आहे. बरं, ते एक 7-12 काहीतरी इकडचे चोरीला जाणार किंवा 7-12 राजघराण्याचा म्हणजे अशा पद्धतीनं देखील त्या पत्रकार परिषदेत मांडला, तो नेमका काय विषय म्हणजे सावंतवाडीचा मोती तलाव वगैरे? अच्छा, सावंतवाडीचा मोती तलाव आणि त्याबद्दल सांगायचं झालं तर ऍक्च्युली आता जेव्हा श्रद्धा राणी यांनी उभ्या आहेत इलेक्शनसाठी, त्यांचं घराणं हे संस्थानी राजघराणं आहे. त्या राजघराणं असल्यामुळे पूर्वी सावंतवाडी ही त्यांच्या ताब्यात होती पूर्ण. आणि त्या सावंतवाडी मधल्या ज्या काही जमिनी आहेत ह्या जमिनीच्या मालकी हक्कासाठी त्यांनी ऑलरेडी कोर्टामध्ये एक सूट फाईल केलेला आहे, 146-96 नंबरचा आहे, ओरोसच्या कोर्टामध्ये तो आहे. आणि त्याच्यामुळे त्या सूट मध्ये त्यांनी अशी प्रेयर केलेली आहे की सूट फॉर डिक्लेरेशन अँड पोझेशन, म्हणजे त्याची डिक्लेरेशन म्हणजे हक्क स्थापना होऊन मिळावी. ज्या जमिनी आहेत त्या जमिनीची हक्क स्थापना होवी. संस्थान विलिनीकरण झालं, त्यानंतर त्या जमिनी ज्याच्या त्याला गेल्या, आपलं भारत स्वातंत्र्य झालं, परंतु त्या जमिनी ज्या आहेत सावंतवाडीची पूर्ण बाजारपेठ असो, नगरपालिका असो, मोती तलाव असो, ह्या सगळ्यावर त्यांनी आपला हक्क प्रस्थापित होण्यासाठी कोर्टात दावा केलेला आहे, सूट फॉर डिक्लेरेशन. आणि त्यावर ज्या काही इमारती आहेत त्या इमारती
पाडायच्या आणि त्याची नुकसान भरपाई आपल्याला मिळायची, म्हणून तो आणि पोझेशन म्हणजे ताबा द्यायचा, अशा प्रकारची त्यांची मागणी आहे कोर्टाकडे आणि असा दावा त्यांनी कोर्टात दाखल केलेला आहे. त्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की जर तुम्ही राजकारणामध्ये आलेला आहात आणि उद्या जर समजा तुम्ही जनतेने तुम्हाला निवडून दिलं, तर जो ही तुमची प्रॉपर्टी आहे, ही प्रॉपर्टी काबीज करण्यासाठी तुम्ही कोणत्याही थराला जाऊ शकतात. मिसयूज म्हणतो आम्ही त्याला, मिसयूज ऑफ ऑफिस असं आम्ही म्हणतो त्याला लॉ भाषेमध्ये. अशा प्रकारचं कोणतंही काम तुम्ही करू शकतात ना. आणि मला एकच त्यांना प्रश्न विचारायचा आहे की राजा आणि प्रजा ह्याच्यामध्ये कसं राजाचं मन मोठं पाहिजे, राजाचं मन मोठं पाहिजे, राजाने प्रजेला कसं सांभाळून घेतलं पाहिजे, ते दिलं ते दिलं अशा नेचर पाहिजे, अशी आपल्या अपेक्षा असते. म्हणजे मी सामान्य आहे त्यामुळे आमची तर अपेक्षा अशीच असते ना. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ती जमीन आपल्याला मिळावी, आपला ताबा मिळावा, आपल्याला हक्क प्रस्थापना होऊन मिळावी, हे जे काय म्हणतात ते चुकीचं आहे ना. आणि ह्या अनुषंगाने उद्या बाय चान्स समजा मोती तलाव पासून जो दावा त्यांच्या बाजून झालाच तर सगळ्या वस्तू विक्रीलाच जाणार ना. म्हणजे पूर्ण सावंतवाडी विक्रीला जाईल शेवटी, मग सामान्य जनतेचं काय राहील तिथे. बरं, मला अजून एक खरं तर जाणून घ्यायचं मॅडम, या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं मुद्दा जो गाजतोय तो म्हणजे या ठिकाणच्या आरोग्य व्यवस्थेचा. इकडे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल होणार, आता आम्ही सुद्धा सिंधुदुर्गातलेच आहोत, असं बरीच वर्ष ऐकतोय, पण ते हॉस्पिटलची वीट काय रचली जात नाही, काय नेमकी अडचण आहे? ऍक्च्युली मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचा 45 कोटीचा निधी माननीय दीपकभाई केसरकर यांनी आणलेला आहे. भूमिपूजनही झालेलं आहे त्या जागेचं. त्यानंतर तो सगळा प्रस्ताव पेंडिंग आहे, प्रस्ताव झालेला आहे. परंतु ती जी जमीन जी आहे हॉस्पिटलच्या खालची ती 50% जमीन राजघराण्याची आहे. आणि ह्या राजघराण्याला ती ऍक्विजिशन करताना किंवा संपादित करताना त्याबद्दलचा मोबदला द्यायलाही सगळेजण तयार होते. मोबदल्याची रक्कम त्यांची अवाढव्य होती. मोबदल्याची रक्कम घेऊन ती जमीन देणे याच्याबाबत बोलणी सुरू झालेली असताना त्याच्यामध्ये काही त्यांच्या घराण्यातील व्यक्तींच्या ज्या सह्या लागतात नो ऑब्जेक्शन साठी वगैरे, ह्या सह्या त्यांनी दिलेल्या नाहीयेत. मग मला एवढंच विचारायचं की त्यांचा जर संकल्पनामा तुम्ही बघितला असेल कदाचित, तर त्या संकल्पनाम्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की सावंतवाडीतील मधील आरोग्य विषयक सुविधा उपलब्ध करून देऊ. तर मला एकच म्हणायचं ह्या क्षणी की जी हॉस्पिटलची 50% जागा तुमच्याकडे आहे तुम्ही आजपर्यंत दिलेली नाही, आणि जेणेकरून त्याचा 45 कोटीचा निधी आलेला आहे, प्रस्तावही झालेला आहे, भूमिपूजनही केलेलं आहे, आणि माननीय दीपक भाईंनी एवढा निधी आणून त्यांच्याशी किती वेळा तरी बोलणी केलेली आहे. मग तुम्हाला जनतेची खरोखरच कळकळ असेल तर तुम्ही किती बक्षीसपत्र का करत नाही? करा ना बक्षीसपत्र जनतेची म्हणून काळजीसाठी. जनतेच्या सुविधा तुम्ही संकल्पनाम्यामध्ये लिहितात आहे तर तुम्ही प्रत्यक्षात करा आणि फ्री मध्ये देऊन टाका ती जमीन. ती जागा पण एका ठिकाणी कुठं रिझर्व केलेली आहे, मग त्या ठिकाणी का नाही होते हे सगळं? कुठच्या ठिकाणी रिझर्व केलेली आहे? सध्या हा पहिला हा प्रश्न होता की बाबा ही जी जागा आहे ही जागाच्या बद्दलच विषय चालू होता. मग दुसऱ्या ठिकाणी रिझर्व केली नाही, कारण ह्यांचा प्रश्न सुटला पाहिजे ना. पहिल्यांदा एका ठिकाणी रिझर्व केलेली जागा असेल, हे हॉस्पिटल आपलं ऑलरेडी एका ठिकाणी आहे, लांब लांब अंतर होणार सगळ्या गोष्टी, त्यापेक्षा ज्या ठिकाणी आपलं आता हॉस्पिटल आहे त्याच ठिकाणी ती जागा आहे, तिथेच झालं तर ते संलग्न होऊ शकतं, लोकांच्या सेवेसाठी चांगला उपयोग होऊ शकतो. मॅडम, खरं तर आता तुम्ही बरीच वर्ष सावंतवाडी शहरामध्ये वावरताय, आपण पेशाने वकील आहात, पण त्याचबरोबर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात तुमचं अनन्यसाधारण असं महत्व या सावंतवाडीमध्ये पसरलेलं आहे. मला एक खरंच जाणून घ्यायचं, सावंतवाडीतील प्रमुख 3 समस्या कुठल्या तुमच्या नजरेत? सावंतवाडीतील समस्यांचा विचार केला आणि आता जे इलेक्शन झालं नव्हतं त्यामुळे लोकप्रतिनिधी नव्हते, त्याच्यामुळे सावंतवाडीमध्ये भटके कुत्रे फिरतात आहेत, गाई गुरु फिरतात आहेत मोकाट, माकडांचा उपद्रव आहे, गौरेड्यांच्या नवीन समस्या सुरू झालेल्या आहेत, कचऱ्याचा विषय आहे, पाण्याची आहे, लाईटचा आहे, म्हणजे आणि रोजगाराचा विषय आहे, महिलांच्या हाताला काम मिळावं हा विषय, शैक्षणिक दृष्ट्या विषय, आरोग्याचा विषय, ह्या सगळ्या समस्या ज्या इतर ठिकाणी सुद्धा असतात त्याच इथे पर्यायाने आहेत समस्या. त्याच्यातल्या थोड्याफार आम्ही आता जवळजवळ बऱ्यापैकी निधी येऊन ते शिक्षणाच्या दृष्टीने किंवा आरोग्याच्या दृष्टीने किंवा तुमच्या महिलांच्या हाताला काम मिळावं, रोजगार मिळावा या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. बरं, हे सोडण्यासाठी तुमच्याकडे काय विजन आहेत किंवा कुठल्या असे विकासाचे विजनाची संकल्पना आपण आखलेली सर्वांना जाणून द्यायची? आता आम्ही इलेक्शन मध्ये जे उतरलेलो तो शहराचा विकास हे मेन आमचं विजन आहे. कारण शेवटी कसं असतं, मूलभूत गरजा रस्ते, पाणी, वीज ह्या मूलभूत गरजा असतात, त्या गरजेचा विकास हा होत असतो, तो मूलभूत विकास म्हणून धरला जातो. परंतु महिलांच्या हाताला किंवा युवक जे आहेत आमचे, युवकांच्या हाताला रोजगार मिळावा, काम मिळावं ह्यासाठी आम्ही बऱ्याच प्रकारे, मला तरी असं वाटतं की नगरपालिकेच्या अंतर्गत जे काही लघु उद्योग येतील, जे काही आता आपल्याकडे पर्यटन स्थळ आहे
त्याबद्दल मुलांना ट्रेनिंग देऊन त्या आपले वेगवेगळे जे ह्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटन स्थळ त्याच्याबद्दल गाईड किंवा त्यांना हे जर आपल्याला करायचं असेल महिलांच्या हाताला काम तर आपल्या सिंधू रत्न सारख्या ज्या योजना आहेत ह्या योजनेच्या अंतर्गत त्यांना काम मिळवून देण्यासाठी तसंच जे आपल्याकडे दुसरा प्रश्न महत्वाचा म्हणजे आमचे उद्योग मंत्री आहेत माननीय उदयजी सामंत साहेब यांनी आम्हाला हल्ली जे आलेले तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की सावंतवाडीमध्ये पूर्णपणे सावंतवाडीचे महिला व युवक यांना रोजगार मिळण्यासाठी आपण कोणता ना कोणता इथे प्रकल्प आणू जेणेकरून 500च्या वर आपल्या महिला आणि युवकांना इथे रोजगार उपलब्ध करून देऊ. सर्व राजकीय नेत्यांकडनं मॅडम मी सर्वांपर्यंत जात असतो, ऐकून घेत असतो. फक्त सिंधुदुर्गला आश्वासनं भेटत आहेत. आज कुडाळच्या MIDCची अवस्था आम्हाला सर्वांना आणि जिल्हावासियांना माहिती आहे. ती आडाळीची MIDC तिथं फक्त नावानं जाहीर झाली आहे. हे सगळं फक्त भुलभुलैयाचा कारभार आहे. मग ते उदय सामंत उद्योग मंत्री असोत नाही तर अजून दुसरे कोण मंत्री असोत, ही वास्तविकता आहे मॅडम. मुद्दा इतकाच आहे की हा जो विकास आपण म्हणतो संकल्पना ही सत्यात उतरावी एवढीच आमची देखील कोकणशाही म्हणून नेहमी प्रामाणिक अपेक्षा ठेवली. माझा प्रश्न आपल्याला असा आहे माझा जे आपण आता बोललात त्याच्याबद्दल जे मला बोलायचं आहे उदयजी सामंत बद्दल जे आपण बोललात आहात ते मला माहित नाही आपण का बोललात आहात. कुडाळचे MIDC असू दे किंवा इतर असो आपल्याला तर माहितच असेल की ही जी लढाई आहे आता आमची चालू आहे ती स्वबळावरची चालू आहे. आतापर्यंत युती होती, मित्र पक्ष आहे, सगळं आहे. त्याच्यामधून दिली गेलेली आश्वासनं का पूर्ण झाली नाहीत मला माहित नाही. आमची स्वबळाची लढाई स्वबळाच्या लढाईवर शिवसेनेच्या एखाद्या मंत्र्याकडून जी आश्वासनं दिली गेली आहेत ती 101% पूर्ण होतील. बघू अपेक्षा तीच आहे, दुसरी काय अपेक्षा? अपेक्षा म्हणण्यापेक्षा तुम्ही नाही, शुभेच्छा आता द्या. सर्व अपेक्षा देखील आहे आणि शुभेच्छा देखील आमच्या सदैव आपल्या कारण जेणेकरून तो सामान्य लोकांपर्यंत विकास जाईल म्हणून आमचा बोलण्याचा मुद्दा नेहमी किंवा लिखाणाचा मुद्दा मॅडम हाच राहिलाय की कुठंतरी हा विकास जो आपण म्हणतो ना जो अदृश्य आहे हा विकास सर्वसामान्यांपर्यंत पोहोचा. मग तो बीजेपी असो, शिवसेना असो, काँग्रेस असो नाही तर राष्ट्रवादी असो, कुणाच्या तरी माध्यमातून आपण म्हणतो ना मालवणीत तिथं कोणाच्या तरी आरावणाने कोंबडा आव्हान दिलंय. नाही पण जर आपण आता साहेब आपण जर बघितलं असेल तर सावंतवाडीचा जो कायापालट झालेला आहे तो विकासाच्या माध्यमातूनच झालेला आहे. ज्यावेळी विकास निधी येतो आमदारामार्फत वरच्या सत्तेतील लोकांमार्फत पक्षामार्फत त्याच वेळी त्याचा वापर खाली केला जातो. इकडनं सावंतवाडीतनं जास्तीत जास्त लोक ते गोव्याला वगैरे किंवा इतर शहराच्या ठिकाणी नोकरीला का जात आहेत? कसं आहे सावंतवाडी मध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आणि तो रोजगारासाठी जेवढे आपल्याला कसं आहे इथे रोजगार आहे इथल्या रोजगारामध्ये जो मोबदला मिळतो तो कमी स्वरूपात मिळाला जातो. त्यापेक्षा त्यांना गोव्याला गेल्यानंतर त्यांना जास्त वाटतं. त्याच्यामुळे आपले जे रोजगाराची साधनं आहेत रोजगार पण त्याचा मोबदला कमी स्वरूपात असल्यामुळे त्यांना तिकडचं हे वाटतं ना गोव्यातलं. मॅडम खरं तर ना आपल्यावरती लोकांनी विश्वास ठेवला आणि आपल्याला त्या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचवलं. तर गटार व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापनाबाबत तुम्ही नेमकं काय करू शकाल ते जाणून आता मी मला सांगायला आनंद वाटतो की भुयारी गटार, बंदिस्त गटार, त्याच्यानंतर रस्त्याचे लाईट वगैरे, पूल बांधकाम, हायमस्ट, स्ट्रीट लाईट ह्या सगळ्यासाठी जवळजवळ 190 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. माननीय दीपक भाई केसरकर यांनी आणलेला आहे. आपण बघितलं आपण जे म्हणतात मला ना निधी विकास आहे ते हे विकासाचं एक स्वरूप आहे. आता ह्याच्याबद्दल जी काही बंदिस्त गटार करायचे आहेत त्यानंतर जे काही कामं करायचे आहेत तिथं ते ह्या निधी मार्फत प्रस्तावित आहेत. काहींचं टेंडर निघालेलं आहे, काहीच्या निविदा निघालेल्या आहेत आणि ही कामं आम्ही त्या जो निधी आलाय त्याच्या माध्यमातून आम्ही करू. एका प्रमुख प्रश्नावरती जसं आपण बोलत होतो रोजगार, तो युवकांच्या रोजगार निर्मितीसाठी आणि आपण एक मुद्दा मांडलात की या ठिकाणी कौशल्य विकासाचे ट्रेनिंग्स आहेत त्या गोष्टी होतील. असे कोणते प्रकल्प आपल्या डोक्यात आहेत की जे या सावंतवाडी नगरीमध्ये या सुंदरवाडी अजून प्रकल्प होईल आणि तो रोजगारक्षम सुंदरवाडी आम्हाला सर्वांना पाहायला भेटेल? असे कुठले प्रकल्प आपल्या मनात आहेत? प्रकल्प म्हटल्यानंतर लघु उद्योग मध्ये जे नगरपालिकेच्या अंतर्गत लघु उद्योग किंवा त्याच्या अंतर्गत येणारेच मला करावे लागतील ना. मग त्याच्या अंतर्गत येणारे त्याशिवाय जेव्हा आम्ही समजा एखादा मला आता नळाचं तुम्ही मला विचारलेला नळाच्या पाण्याची योजनेबद्दलचं तिथे आपल्याला कामगार लागतात, तिथे कौशल्यवाले कामगार लागतात. मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांना देऊ शकतो ना. मॅडम तुमची खरं तर नेतृत्व शैली कशी आहे आणि टीम सोबत कसे म्हणजे कशा पद्धतीनं आपण ह्या सर्व टीमचं नेतृत्व करता हे आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं कसं आहे स्वतःच स्वतः कौतुक करू नये हे तुम्ही सांगितलं पाहिजे जनतेला. मी नेतृत्व करणारी किंवा मोठी शैली असलेली अशी नाही,
सामान्य कुटुंबातील, सामान्य घरातील आणि सामान्य लोकातली एक व्यक्ती आहे. त्यामुळे नेतृत्व कौशल्य हे सगळं तुम्ही बघायचं आहे. राजकारणातील तुमचे आदर्श कोण? राजकारणातील आदर्श असे सगळेच आहेत ना, सगळेच आहेत. कसं असतं माहिती आहे, दत्तात्रेयांनी 14 का 100 गुरु केलेले आहेत, चिमणी पण केलेले आहे गुरु. तसे राजकारणातले सगळेच माझे आदर्श आहेत, कारण माझं नुकतंच पहिलं पाऊल पडतंय ना. भ्रष्टाचार मुक्त प्रशासन चालवायचं असेल तर काय प्लॅन आहे तुमच्या डोक्यात? ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीमध्ये लक्ष घालतो पूर्णपणे वेळ देऊन, आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला भ्रष्टाचार वाटतो तिथे आपण तो अडवतो किंवा त्याला प्रतिरोध करतो, त्यावेळी साहजिकच एक आपला तिथे दबाव निर्माण होतो, वर्चस्व निर्माण होतं. आपल्या हाताखाली जे काम करणारे असतात त्यांना एक भीती असते की बाबा नाही, ह्या पैसे घेत नाहीत ना, आपल्याला पैसे घेता येणार नाहीत. अशा मार्गातून भ्रष्टाचारयुक्त करण्यासाठी मी प्रयत्न करेन. दुसरी महत्वाची गोष्ट मला सांगायला आनंद वाटेल इथे की एक सावंतवाडी एक स्मार्ट सिटी करायचं माझं स्वप्न आहे, आणि त्याच्यासाठी मला वन सिटी ऍप हा तयार करेन ऑनलाईन साठी. मग जेणेकरून तुमच्या ज्या काही नागरिकांना सेवा सुविधा ज्या असतील, ह्या सेवा सुविधा तुम्ही त्या माध्यमातून मिळवू शकाल घर बसल्या. भ्रष्टाचाराचा प्रश्न तिथे येणार नाही. ई गव्हर्नन्स जे माझ्या डोक्यात आहे, त्याच्या मार्फत तुमच्या ज्या तक्रारी असतील किंवा तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही मला सांगू शकतात ऑनलाईन. आणि ज्यावेळी आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, छोट्या मुलापासून मोठ्या मुलापर्यंत, त्यामुळे जी काय आपल्याला गोष्टी करायच्या असतील त्या ऑनलाईन करायला गेलं तर आपल्याला जो काही भ्रष्टाचाराचा प्रश्न आहे किंवा जो काही वाघ आहे भ्रष्टाचाराचा, त्याला आपल्याला हळूहळू कमी करता येईल. स्मार्ट सिटी असा आता आपण जो उल्लेख केला, म्हणजे नेमकं काय करू इच्छित आहे? स्मार्ट सिटी म्हटल्यानंतर आपल्याला बघतच आहात आपण की पूर्वीची आपली नगरपालिका किंवा जे काही राजकारणातले असेल तिथला जो कामकाज चालायचं, हे कामकाज लिखापडी कागदपत्र ह्याच्यावर चालायचं. प्रत्यक्ष व्यक्तीने येऊन तिथे आपल्या तक्रारी मांडायच्या. आता आपल्याकडे कसं झालेलं आहे, सगळ्या सेवा ह्या मोबाईल असल्यामुळे डिजिटल अशा झालेल्या आहेत. त्याच्यामुळे कसं आहे की आमचं कोर्टातलं का असे ना, ई ऍप असतो, ऑनलाईन असतो, म्हणजे इथून तुम्ही बसून दिल्लीच्या कोर्टात आर्ग्युमेंट सांगू शकतात. मग अशा प्रकारे जे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, जे घराघरात दोघंच राहतात नवरा बायको, पुण्या मुंबईची जी परिस्थिती आहे ती आता आम्हाला फिरताना इथे जाणवली की दोघंच नवरा बायको घरात असतात. एखादा आजारी पडला तर त्याला बघायला दुसरं कोण नसतं, मुलं बाहेर गावी असतात. ह्या सगळ्या लोकांशी जर संलग्नपणे जोडून मला राहायचं असेल, माझ्या नगरसेवकांना ह्या सगळ्याशी संलग्न जोडून राहायचं असेल, तर त्यांच्या घरात मोबाईल असतो, त्यांच्याकडे नंबर असतो, आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो. मग अशा प्रकारचं जे तुम्ही मागाशी मला रोजगाराचं विचारलं, तर अशा प्रकारच्या युवकांना त्याच्याशी जोडून तोही आम्ही नवीन रोजगार देऊ शकतो आणि आमच्या नागरिकांशी संलग्न राहू शकतो. आणि त्यामुळे एखाद्या वॉर्डमध्ये, एखाद्या प्रभागमध्ये काय अडचण आली आहे, तिथे कोण आजारी आहे, ती बाई का दिसली नाही 8 दिवस घराच्या बाहेर, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याद्वारे आम्ही समजून घेऊ शकतो. सावंतवाडीकरांनी आपल्यालाच का निवडून द्यावं? सावंतवाडीने मलाच का निवडून द्यावा हा जर प्रश्न आपला असेल तर माझ्या समोर विरुद्ध आहेत राजघराणं. माझ्या दारावर परवानगीशिवाय येऊ नये अशी पाटी नाही. माझ्याकडे उद्या एखादी व्यक्ती आली, घराला आग लागली म्हणून, तर सकाळी 7 पर्यंत त्याला वाट बघावी लागणार नाही. मी आहे तशा अवतारात बाहेर पडणार आणि त्यांना आगीचं ते जे काही असेल, फायर स्टेशन असेल, तिथून जाऊन अग्निशामक वाल्यांना जाऊन त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते. घरातलं गटार तुंबलं, पाणी आलं नाही नळाला, तर मी स्वतः जाऊन तिथे बघू शकते. माझ्या हातात कोण भरलेला ग्लास आणून देणार नाहीये. म्हणजे मी जी माझ्या घरात जर पाणी आलं नाही तर विहिरीवर जाऊन कळशी भरून आणायला पाहिजे, हे मी कॅपॅसिटी माझ्यात आहे. तसं नाहीये ना समोर जे कोण उभे आहेत त्याच्यात. राजघराण्याला म्हटल्यानंतर त्यांना काही सेवा करून घ्यायची सवय असते. आम्ही नगरसेवक, नगराध्यक्ष लोकांची सेवा करण्यासाठी जातो. मग हा फरक आहे. मला वाटत आहे नीता तू काम केलीच नाही म्हणून विचारू शकतात, तसंच मला थोडक्यात सांगायचं की सेल्फ रिलायंट सिटी म्हणजे आत्मनिर्भर सिटी. ह्या आत्मनिर्भर मध्ये माझ्याकडे येणारे लोक बिनधास्त येणार, बेधडक. दुसरीकडे जाणार तेव्हा ते पहिला आधी नमस्कार करावा लागणार, हुजरा करावा लागणार, मुजरा करावा लागणार, काय ते आलं लक्षात ना. ह्या गोष्टीचा फरक आहे. त्यामुळे मी सामान्यातली त्या लोकातली असल्यामुळे मला लोकांनी निवडून द्यावं आणि तेच चित्र इथे दिसत आहे. त्याच्यामुळे आपल्याला समजेल की लोक कोणाच्या पाठीशी आहेत ते. मधल्या वेळेत ना मॅडम, आपण बोलत असताना थोडस स्मिता असं माझ्या चेहऱ्यावर आलं, कारण की मी एक लिखाण केलं होतं की सावंतवाडीत हावक्याची भीती. सावंतवाडीत हावक्या फिरतोय का? हावक्या म्हणजे काय संकल्पना लक्षात आली आपल्या?
अवक्या म्हणजे हे असं होणार आहे, म्हणजे मी त्या ह्याच्यामध्ये बोलवतो. हम्म. लहानपणी आम्हाला आमची आई सांगायची, बागुलबुवा बाबू त्या बाजूला बागुलबुवा तिकडे जाऊ नको, बुवा आहे, अवक्या आहे. अशी काहीतरी परिस्थिती सावंतवाडीमध्ये पाहायला भेटते, असं आता मला वाटतं पत्रकार म्हणून. हावका म्हणजे तुमची काय संकल्पना आहे मला कळली नाही. हम्म. आता लहान मुलांच्या गोष्टीतले बागुलबुवा भीती ती की राजकारणातल्या कोणा हावक्याची हे आपण विचारतो ते कळलं नाही मला. बरं. मी तेच सांगायला पाहतोय आपल्याला की लहानपणी आम्हाला आमची आई सांगायची, बाबू त्या बाजूला जाऊ नको, त्या बाजूला हावका आहे. काय आता घाबरवायचे, आम्ही लहानपणी लक्ष द्यायचं नाही तितकं. आई सांगते म्हणजे आपण त्या मार्गालाच जायचं नाही. आत्ताच्या घडीला सावंतवाडीच्या राजकारणामध्ये अशा पद्धतीचे हावके फिरतायत की ह्या बाजूला जाऊ नका, त्या बाजूला, तिकडनं आपल्यावरती जी काय आरोपाच्या गोष्टी असतील, आपण इकडनं तिकडे, हे असे जे आरोपांचे हावके फिरतायत, या हावकांबाबत काय वाटतं? मला सांगायला येते, आता तुम्ही लहानपणीची गोष्ट सांगितली म्हणून मला सांगावं असं वाटतं की पूर्वी आमच्या सावंतवाडीमध्ये जे आता गार्डन तुम्ही बघतात हो. सुंदरपैकी आहे, 3 म्हशी आहे ती. आम्ही लहान असताना म्हणजे आम्ही 5वी-6वी शाळेत असताना 3 म्हशीकडे काळोकुट्ट अंधार असायचं आणि मानकापा फिरतो हा. हा होका होता तिथे. परंतु आता माननीय दीपक भाईंनी जो निधी आणून सावंतवाडीचा तळ्याचा पूर्ण विकास केलेला आहे, गार्डनचा विकास केलेला आहे, म्हणजे तो हावका कुठेतरी पळालेला आहे. तशाच प्रकारे हे जे आता इकडे जाऊ नका तिकडे जाऊ नका असे जे काही कोण हावके आहेत, हे हावके सुद्धा थोड्या दिवसात पळून जाणार आहेत. आणि सावंतवाडीवाले माझे असल्या हावकाने घाबरणारे नाहीत जनता. ते कारंजा बंद आहे, म्हणजे कधीतरी पेटतो कधीतरी बंद होतो. कारंजाचा जो विषय जो आहे तो कारंजा एकदम चांगला आहे. टेक्निकली काही बाई चान्स समजा त्याच्यात दुरुस्ती नसेल किंवा मिस्टेक झालेली असेल, कधी पेटतो कधी पेटत नाही असं म्हणतं, परंतु तिथे तो कारंजा बसला गेला हे महत्वाचं आहे. हा, म्हणजे तो पेटो अथवा न पेटो असं नाहीये. जर एखादी व्यक्ती अस्तित्वात तिथे आली, एखादी गोष्ट अस्तित्वात आली, तर त्याच्यात काही जरी त्रुटी असेल समजा तर ती दुरुस्ती केली जाणार ना. परंतु ती आलीच नाही तर काय. मॅडम, तुम्हाला सावंतवाडीकरांनी संधी दिली, त्यानंतर म्हणजे निवडून आल्यानंतर 3 तारीखनंतर पुढच्या 100 दिवसाचा तुमचा प्लॅन काय, आणि पहिल्या 100 दिवसामध्ये कुठल्या 3 गोष्टी, ज्या मला 3 गोष्टी ऐकायच्या आपल्याकडे, मला अर्थ सावंतवाडीकरांना जी अपेक्षा आहे, अशा 3 गोष्टी आपण पूर्ण करा. सावंतवाडीमध्ये नळ पाण्याची योजना, नळाचं पाण्याचं प्रेशर येत नाही, पावसाळा असला तरी पाणी येत नाही, ही समस्या जाणवते. पाण्याचं संकल्पनामा जर बघितला तर त्यांच्यामध्ये आमच्या विरुद्धवाले त्यांनी लिहिलेलं आहे की शिरशिंगे धरणापासून आपण पाणी आणणार. ऍक्च्युली शिरशिंगे धरणासाठी 600 कोटी माननीय दीपक भाई केसरकर यांनी मंजूर केलेलं आहे, ते काम पूर्ण होणार आहे. आता ह्यांना लांबचं दिसतं, माझगावचं धरण दिसत नाही. माझगावच्या धरणातून पाणी इकडे येऊ शकतं ना, शिरसिंगे जवळ की माझगाव जवळ. मग ह्या पाणी मला आता तुम्ही सांगतात ना त्याप्रमाणे आमच्या पाण्याची पाईपलाईन सध्या टाकण्याचं काम जवळजवळ चालू झालेलं आहे. भाईनी 57 कोटी नळ योजनेची साठी विकास निधी आणलेला आहे. सर्वोदय नगरापासून आमचा जो प्रभाग 9 आहे त्यामध्ये पाईपलाईन सध्या टाकण्याचं काम आहे. तुम्ही जे मला 100 दिवसाचा जो हे देता दाखला, त्याच्यात माझं हे काम होऊन जाईल. दुसरा महत्वाचा विषय म्हणजे कचऱ्याचं मला एक असं प्रकर्षाने जाणवलेलं आहे की ज्या पूर्वीच्या ठिकाणी कचरा कुंड्या कुठे कुठे होत्या, त्याच्यामुळे काय व्हायचं, एखादी गृहिणी, आता कसं आमच्या नगरपालिकेतर्फे 10च्या टाइमला वगैरे गाड्या येतात कचरा घेऊन, एखादी समजा बिझी असेल, नोकरीला जाणार असेल तर ती त्या वेळात उपलब्ध होऊ शकत नाही. सोसायटीमध्ये कचऱ्याचे वर्गीकरण करून तिथे कुंड्या ठेवा म्हणून केलेलं आहे, तर तिथे होतं. परंतु जे असे छोटे छोटे घरं आहेत, छोटी छोटी लोक राहतात, ज्या बिल्डिंग मध्ये अशा सोयी नाही, त्यांचा कचरा टाकण्याचा प्रश्न येतो. एखादी जण माझ्यासारखे असेल 10 वाजता उठून कोर्टात किंवा 11 वाजता कोर्टात गेली तर कचरा घरात राहणार आहे. मग काय होतं, तो कचरा जो असतो हा कचरा त्या आपण बघतो तर रस्त्याच्या कडेला, साईडला, आउट साईडला पिशवीतून टाकला जातो. म्हणजे त्यांच्या मनात नसेल सावंतवाडी स्वच्छ ठेवावी असंही असेल सगळ्या जनतेच्या, परंतु तो नाईविलाज असतो. मग अशा वेळी एक मला असं वाटतं की कुठेतरी अशा एकाच दुसरी अशी जो कचरा टाकल्यानंतर तो तिथल्या तिथे खराब होऊन जावा, अशा प्रकारचे एखादा कंटेनर किंवा एखादा हे बॉक्स किंवा कुंडी असं एखादी ठेवायला पाहिजे. कारण तो कचरा टाकल्यानंतर त्या पिशव्यातून कुत्रे जे असतात ते पिशव्या फाडतात आणि सगळीकडे घाण होते. म्हणजे जो आपण एक गोष्ट चांगली करायला गेली तर तिथे तो घाण गोष्ट दिसते, सावंतवाडी स्वच्छ दिसत नाही. मग ह्या गोष्टीला आळा बसावा म्हणून मला 2 नंबरला कचऱ्याच्या व्यवस्थापनाच्या बाबतीत मी लक्ष घाले. आणि 3 नंबर विषय केला तर ज्या महिला माझ्या आहेत, महिला भगिनी, ह्या खरोखरच त्यांच्या हाताला काम नाहीये, युवकांच्या हाताला काम नाही. मग वेगवेगळं त्यांना ट्रेनिंग देणे, त्यांना वेगवेगळ्या, आता कोण कोण असतात की मुली ज्या असतात ह्याला
ह्यांच्या कपडे शिवण्याची आवड असते किंवा त्यांना फॅशन डिझाईनची आवड असते, ब्युटी पार्लरच्या कोर्सची आवड असते. ह्या ज्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी करता येईल, त्यांना जे आवडत असतील अशा युवतींसाठी अशा प्रकारचं कोणतं तरी कार्य करावं असं मला वाटतं. बर मॅडम, खरं तर आमच्या कोकणशाहीकडनं आपल्या वाटचालीला आणि आपल्या विजन्सला अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो. अगदी शेवटचे माझे 2 प्रश्न आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमच्यातील स्ट्रेंथ म्हणजे मजबूत बाजू कोणती आणि कमकुवत बाजू कोणती? मला वाटतं माझ्यामध्ये मजबूत म्हणजे माझे जे लोकांचं सहकार्य आहे, वरिष्ठांनी टाकलेला माझ्यावर विश्वास आहे, आणि मला एक काम करण्याची जी समाजसेवेची आवड आहे ही माझी मजबूत बाजू आणि आहे. कमकुवत? कमकुवत बाजू म्हणजे एखादं काम करताना आपण ज्यावेळी आपल्या मनाने काम करतो त्यावेळी जर कोणी अडवलं तर ती कमकुवत बाजू होईल. काय विश्वासाल सावंतवाडीकरांना आणि सावंतवाडीकरांना नेमकं काय आवाहन कराल? मुलाखतीच्या शेवटचा प्रश्न. सावंतवाडीकरांना मी आव्हान करेल की तुम्ही जसं मला आता प्रेम दाखवला आहात, माझ्या पाठीशी आहात, कारण मी ते आता बघते 1 ते 10 प्रभाग मला फिरावे लागलेले आहेत आणि इतकं छान वातावरण आहे, भगवमय शिवसेनेचंच वातावरण आहे. आणि प्रत्येक युवक असू दे, महिला असू दे, मोठे असू दे, सगळे मला प्रेमाने वागवतात आहेत आणि मी न उभी राहता ते स्वतः उभे राहिलेत. असंच खरं तर ते वातावरण आहे, छान वाटतं. माझ्या सावंतवाडीकरांना मी एवढंच देईन की माझी जी सावंतवाडी आहे ही क्लीन, स्वच्छ, त्याच्यामध्ये प्रशासन हे जे पारदर्शकता असेल माझ्या प्रशासनामध्ये आणि सेल्फ रिलायंट सिटी असे असेल माझी सावंतवाडी. सावंतवाडीमध्ये प्रामुख्याने भेडसावणारा प्रश्न म्हणजे एसटी स्टँडचा आहे. तुम्ही विचारला नाही तो तो विचारून कंटाळला हा नाही. ऐका, तो कारण का एसटी व्हायचंच स्टँडचा नाही. आहे. तर एसटी स्टँडच्या ह्याच्याबद्दलही मला सांगावंच वाटतं की एसटी स्टँड मध्ये आपला बीओटी कडे तो प्रस्ताव टाकलेला आहे आणि त्याच्यासाठी निधी आलेला आहे. त्यामुळे सुसज्ज असं एसटी स्टँड देखील आपल्याला करून देण्यासाठी मी प्रयत्न करेन, कारण तो माझ्या सावंतवाडी मधला एरिया येतो. आणि ज्या मगासपासून तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टी करेन. तसेच सजेशन बॉक्स मी ठेवेन लोकांचे, कारण लोकांकडून ज्या काय आम्हाला सूचना येतात त्या आम्ही आता लिहितो. आता कालच आम्ही गवळीवाडा इथे फिरत होतो, म्हणजे आपल्या डोक्यातही हा प्रश्न येत नाही. जेव्हा आपण उतरतो एखाद्या फील्डमध्ये तेव्हा किती बारीक गोष्टी आपल्याला करायला पाहिजेत ह्याची जाणीव होते. तर त्यांच्या म्हशी मेल्यानंतर काय करायचं हा प्रश्न असतो सावंतवाडीतल्या. कालच जमलं मला सर, मग त्यासाठी मला प्रामुख्याने लक्ष घालावं लागेल, कारण एखादी म्हैस मेली तर तिला नगरपालिकेवाले न्यायला पण बघत नाही. आता लोकप्रतिनिधी नाहीये त्यामुळे कदाचित त्यांचं तसं असेल. तुमचे जिल्हा प्रमुख नगराध्यक्ष होते ना आता लास्टला? आमच्या नव्हे, आता ह्या मधल्या कालावधीमध्ये प्रशासनच आहे ना. तेव्हा नेत होते, तेव्हा फोन केला की घेऊन जात होते घालून. आता जो काय झालेला आहे विषय मधल्या ह्याच्यात, लोकप्रतिनिधी कोणच नाही, त्यामुळे पूर्ण प्रशासन. मग हे प्रशासन चांगलं व्हायला पाहिजे. तिथे लोकप्रतिनिधी असो अथवा नसो, परंतु त्या प्रशासनाने सुद्धा काम केलं पाहिजे, यासाठी मला प्रयत्न करायचे. मॅडम ना, मी खरं तर ना अगदी सुरुवातीपासून आपल्याला ऐकतोय. आमचे सर्व दर्शक सावंतवाडीकर आपल्याला ऐकतायत. आपण जे काही विजनचे मुद्दे मांडताय हे 2 तारीखला सावंतवाडीकरांना खरंच कशा पद्धतीनं अपील होणार आहे हे पाहणं सर्वांसाठी औत्सुक्याचं ठरणार आहे. पण आपण मांडलेल्या मुद्द्याला आणि आपण ज्या गोष्टी या सावंतवाडीमध्ये करू इच्छितात, अगदी मनापासून शुभेच्छा देतो. आपलं विजन चांगलं आहे, ऐकताना बरं वाटतं. हे सत्यात उतरावं, प्रत्यक्षात उतरावं. यश अपयश या नंतरच्या गोष्टी झाल्या, पण या सावंतवाडीला सुंदरवाडी बनवण्यासाठी अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या विजनची गरज आहे. एवढं मात्र या मुलाखतीच्या निमित्तानं शेवटाला अधोरेखित करतो. आणि एसटी स्टँडचा प्रश्न मी जाणीवपूर्वक घेतला नाही, कारण की तो प्रश्न गेले कित्येक विधानसभा, लोकसभा, आता उद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या तर तो एसटीचा प्रश्न येतो स्टँडचा. ही त्या स्टँडची वास्तविकता पत्रकार म्हणून समोर आली. बरोबर आहे. आमचा मुद्दा असा आहे ते तिथं बीओटी झालाय, मंजूर झालाय, काय झालंय आम्हाला माहिती नाही. आम्ही जनता म्हणून, मग आपल्याला जनता म्हणून आम्हाला एसटी स्टँड सुधारलेलं पाहिजे. आतलं काय प्रोसेस झाली आहे ना, काय सुरू आहे त्या प्रोसेसची जनतेला मॅडम काय देणं घेणं ना. नाही, जनतेचं कसं असतं माहिती, तुम्ही देणं घेणं म्हणताय पण किती समजून नाही, जनतेला देणं घेणं असं नाही. जनता अशी आहे की जनतेला आतल्या प्रक्रिया माहित नसतात, जे दिसतं ते बोललं जातं. आता हॉस्पिटलचा विषय तसाच आहे ना, इंटरनल काय चाललंय हे जनतेला माहित नाही, हॉस्पिटल होत नाही. ह्या गोष्टी आहेत ना, त्या गोष्टी मला का सांगाव्या लागतात, तर कुठेतरी कोणतरी तिथे मध्ये अडवतंय, कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम्स येतात आहेत. ह्या गोष्टी सगळ्या जनतेला कळल्या पाहिजेत. त्याच्यामुळे मला एसटीचे सांगते, कारण ह्या सावंतवाडीतल्या सिटी मधल्या गोष्टी आहेत, जेणेकरून उद्या नगराध्यक्ष म्हणून मी बसेल किंवा अन्य कोणी बसेल, पण त्यांनी ह्या गोष्टी प्रकर्षाने कराव्या. निश्चित आपली भावना प्रामाणिक आहे सावंतवाडीकरांबाबत. खरंच अगदी मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा. पूर्ण वेळ या मुलाखतीमध्ये मॅडम आपण सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद.
आपण मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकण शाही. धन्यवाद.